हॅलो गाईज, वन्स अगेन वेलकम बॅक टू द थमके फॅमिली इन युरोप. कसे आहात तुम्ही सर्व? आणि आम्ही आहोत स्वित्झर्लंड मध्ये. कशामध्ये बसलोय आपण सरण्या? केबल कार मध्ये. आज आम्ही जात आहोत ग्रिंडलवाल्डला. ग्रिंडलवाल्ड हे स्वित्झर्लंड मधील एक खूप सुंदर असं गाव आहे आणि ते आम्ही आज एक्सप्लोर करणार आहोत. इंटरलाकनमध्ये विल्डर्सविल नावाचं हे ट्रेन स्टेशन आहे. तिथे आम्ही आहोत आणि आता आम्ही ट्रेनची वाट बघत आहोत. आणि किती सिनिक व्ह्यू आहे बघा आजूबाजूला. आणि समोर काहीतरी ना हिस्टॉरिक असं ट्रेनचं स्टेशन आहे. तर या ट्रेनमध्ये आम्ही होतो आणि आम्हाला तर खाली उतरवले कारण की ही ट्रेन आता पुढे जाणार नाही आहे ग्रिंडलवाल्डला. त्यामुळे बघा इतकी लोक ग्रिंडलवाल्डला जायला थांबली. शरण्य पण इकडे झोपले मस्त उन्हामध्ये. खूपच लोक थांबलेत, वेट करतात अगदी बसचा. त्यातली काही काही उंबरावला जाणारी पण आहे. फायनली बस आली आहे आणि गर्दी बघा त्या बसला. फायनली आम्हाला खचाखच भरलेल्या अशा बसमध्ये जागा मिळाली बसायला. आणि जिथे फक्त अर्धा तास लागणार होता तिथे पोचायला आम्हाला 2-2.5 तास लागले या बसच्या इशूमुळे. तर गाईज, आम्ही आता ग्रिंडलवाल्ड विलेजमध्ये उतरलोय. खूप गर्दी होती, लकीली आम्हाला सीट मिळाली. पण आता मात्र हा दृश्य बघून ते सगळं विसरून गेलोय आम्ही. ग्रिंडलवाल्ड बस स्टेशनला उतरल्यानंतर तुम्हाला हार्डली 10 मिनटं चालावं लागेल, 5 मिनटं मला तर वाटतं. आणि इथून मग तुम्ही केबल कार्सला जो आहे ते केबल कार स्टेशन म्हटलं जातं, तिकडे तुम्ही जाऊ शकता. सो आम्ही तिकडेच चाललोय. बघूया अजून काय काय तिकडे ॲक्टिव्हिटीज आहेत, काय एक्सप्लोर करण्यासारख्या आहे त्या आम्ही तुम्हाला दाखवतो. इथून जो जातानाचा रस्ता आहे ना तो खूपच भारी आहे. म्हणजे ग्रिंडलवाल्ड एक स्वित्झर्लंड मधलं विलेज आहे. पण या विलेजमध्येच ना फर्स्ट क्लिफ वॉक सुद्धा आहे. परत विलेजमधून वरती जायला केबल कार आहे, तर ते सुद्धा आम्ही बघणार आहोत. बऱ्याचशा इथे ना ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत म्हणून आम्ही इकडे आलो. कारण की नाहीतर आमचा युंगफ्रावला जायचा प्लॅन होता. पण तेच आहे की माउंट किस्टीजला आम्ही गेलोच होतो आणि तिकडे पण सिमिलर काइंड ऑफच आहे सगळं, आईस केव्स वगैरे. ओनली ते फक्त टॉप ऑफ द युरोप आहे. Yes. बस तोच डिफरन्स आहे. पण तुम्ही जाऊ शकता, आम्ही जाणारच होतो पण वेदरच्या मुळे आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही. आणि आता अचानक वेदर चेंज झालं. हा, पण इकडे चांगलं आहे. पण लकी आम्ही आहोत ह्या बाबतीत, कारण का तिकडे आज ट्रेनचा पण प्रॉब्लेम आहे. सो हे जे आहे ते बेस्ट आहे. वरून जाणारी जी तिकडे ट्रेन आहे ती बंद आहे. तर मग आम्ही म्हणलं की ग्रिंडलवाल्डला जाऊ. परत असं आहे की तिकडे जायला तुम्हाला जे केबल कारचं जर तिकीट आहे ते जवळजवळ 400 फ्रँक्स पर्यंत. तर ते खूपच महाग आहे. तेवढ्या ह्याच्यात आम्ही स्विस पास मध्ये नाहीत ना. स्विस पास मध्ये येत नाही. आम्ही 96 फ्रँक्स मध्ये आम्ही माउंट किटलीजला जाऊन आलो दोघांचं. म्हणजे 6 इयर्स पर्यंत तिकीट नसतं म्हणून चांगलं आहे. इथे फाउंटेन सारखे असे न दिलेले असतात, डायरेक्ट पाणी पिऊ शकता. इथे पण तसंच आहे की टॅप वॉटर प्यायचं असतं. कुठल्याही ठिकाणचे इथे पण पाण्याच्या बॉटल वगैरे काय दिल्या जात नाही. थंड आहे पाणी, एकदम मस्त आहे. एवढ्या उन्हात पण थंड पाणी. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत ग्रिंडलवाल्ड फर्स्टला. टॉप ऑफ ॲडव्हेंचर. हे तिकीट घेतले 2 ग्रिंडलवाल्ड फर्स्टचे. आणि आता केबल कारने आम्ही वर जाणार. गाईस, तुम्ही जर का लहान मुलांसोबत असाल तर तुम्ही त्या मार्गाने येऊ शकता. तिथून तुम्हाला इझी ॲक्सेस आहे. लहान मुलांची जी गाडी आहे ती तुम्ही इझिली आणू शकता, स्ट्रोलर. I got to window seat. I got a window seat. I got a window seat. Ha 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 ha. थोडा प्रॉब्लेम झालेला असं वाटतंय, कारण का जी केबल कार आहे ती मध्येच स्टॉप झालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यांची. हा, आणि सगळ्यांचीच झाली बघा. पूर्ण सगळे गंटोले थांबलेले आहेत. अशा तऱ्हेने सुरू झालेले आहेत.
कारण काय होतं ते कळलेलं नाहीये, पण अडकल्यासारखं फील झालं ना, एकदम भीती वाटते. पण थोडं पेशन्स ठेवायचं, घाबरायचं नाहीये आणि एन्जॉय करायचं. Auf Adventure. Schön, Sie bei uns zu haben. Die Fahrzeit nach Fiest dauert 25 Minuten. 여행을 즐기십시오. مرحبا بكم في فيست دان قمة किती مغامرة भाषेमध्ये हे सांगतात बघ. قدومك वेलकम. إلينا مدة الرحلة إلى فيست बघूया हिंदीमध्ये पण बोलतायत का استمتع برحلتك किंवा त्यांनी मराठी. बोलायला पाहिजे ऍक्च्युली हिंदीमध्ये. जास्तीत जास्त बिझनेस तर इंडियाच देतोय. El tiempo de viaje a Fiest es de 25 minutos. हा इथे एक प्ले एरिया आहे. एका स्टॉपवर यांनी ठेवलेला आहे बोर्ड म्हणून हा पहिला स्टॉपचं नाव आहे. येस, हा पहिला स्टॉप आहे ग्रिंडलवर्ल्ड फर्स्टला जाण्यासाठीचा. तर इथे सुद्धा बरीच लोक उतरतात. आम्ही आधी एकदम टॉपला जाणार आहोत आणि नंतर मग उतरणार आहोत. असा डोर ओपन होतो, पण तुम्ही ओपन व्हायचं आणि उतरायचं नाहीये. Because हा दाखवतो, दिस इज द बोर्ड, यू आर हिअर and bottom is the station in the Grindelwald आणि मग फ्रॅक्वेंट आणि मग फर्स्ट. येस, आणि तिथे ना ती बघा तिथे लाईन दिसतीये की त्या फर्स्ट फ्लायर, फर्स्ट ग्लायडर, माउंटेन कार्ट आणि ट्रोटीबाईक अशा इथे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत ग्रिंडलवर्ल्ड फर्स्टला. पण त्याच्यासाठी बघा किती लाईन आहे, ते आत्ताच इथे त्यांनी सांगून ठेवलं आहे. त्याच्यानुसार मग तुम्ही तुमची ट्रिप प्लॅन करू शकता की तुम्हाला काय काय ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत. त्या बघा अशा बाईक्स असतात या इथे. बाईक अशी इथे अडकवली जाते, इथं मशीन आहे. इथून ती वर जाते बघा त्या मशीन मधून. इथे आता यांनी बाईक अडकवली आहे, ती बाईक वर जाईल. म्हणजे काय असतं की वरून तुम्ही बाईकने खाली येता आणि मग ही बाईक पुन्हा अशी या गंडोलाला लावून, केबल कारला लावून वर नेली जाते. हे बघा अशा प्रकारच्या ह्या बाईक्स असतात ज्याने तुम्ही इथून खाली येता. आता ही बाईक बघा उचलली गेली इथून. ही वाली एक ऍक्टिव्हिटी आहे. आणि इथे बघा ही चेअर वाला वरून येतं, ती फर्स्ट क्लिप वॉकच्या इथून येतात. ती पण सुपर्ब आहे. आणि आता आलाय बर्फाळ माउंटेन. तर आता आम्ही तिथून केबल कारने आलो आणि आता बघा इथे पूर्ण बर्फ आहे क्लिफ वॉकला जाण्यासाठी. सनमुळे मेल्ट पण झालाय तो, पण थोडं डेंजरस रूट आहे कारण की स्नो शूज नाही आहेत. असं वाटतं काठी घेऊनच यायला पाहिजे होतं चालायला. तिकडून आता आम्ही आलो कसे बसे, अक्षरशः पाय दुखले है ना शरण्या. ते बघा असं घसरायला होतं इथे. खूपच जरा ॲडव्हेंचरच होतं इथून. आणि तिथून आहे क्लिफ वॉक तो बघा तिकडे जायला. पण जी दृश्य असणार आहेत ती मात्र जबरदस्त असणार आहेत. तिथून क्लिफ वॉक सुरू होतो, पावर्ड बाय टिसॉट. असं इथपर्यंत आहे पूर्ण. किती गॅप आहे बाबा. जर आपण खाली पडलो ना तर डायरेक्ट चलिए सोनू वर बघायचं, मस्त आहे बघ. सुंदर आहे. पण जर आपण वर बघता बघता आणि समोर एक नाही, डोंट वरी. काही नाही, गॅप नाही. ठुपुक्कन लागेल असं डोक्याला, असं ठपकन. सावकाश येतो ना, इथून सावकाश यायचं. स्लोली स्लोली स्लोली. डोंट वरी. 어떡해. Don't worry, no problem.
सॉरी डोंट रन. थोडंसं घाबरलेले आहेत त्या आणि रिटर्न गेलेले आहेत. मला तर वाटतं त्यांच्या डोक्याला लागलं असेल. दॅट्स वाय ते थोड्या घाबरल्या. जाऊ शकतो आपण. हाय. Hi, but I'm really सो गाईज हा खूपच रिस्की आहे पण मजेदार आहे. नाही रिस्की नाही म्हणता येणार, खूप ॲडव्हेंचरस आहे आणि सेफ पण आहे खूप. आमच्या शरणने करू शकते मग कोणी करू शकतं. येस. तिथून आम्ही खालून आलो असं मस्त आणि इतकं भारी आहे ना इकडे. अगदी काळजीपूर्वक जर तुम्ही वॉक केलात तर काही लागायचं वगैरे चान्स नाही आहे. आणि हे बघा पण वरती येणं. हा जो व्ह्यू आहे ना, ब्रेथ टेकिंग व्ह्यू म्हणतो आपण त्याला, खूपच भारी आहे. चल सरप्राईज आहे. लवकर चलो. तू मागत होतीस ना सारखी. बायनॉक्युलर पण ठेवलेली दिसते का पण त्यातून का पैसे आहेत. त्याच्यामध्ये माउंटेनचं नाव पण दिसतो आपल्याला. हो का, म्हणजे तिकडचं माउंटनचं तिथे नाव लिहिलंय. नाही प्रिंट होतो. ओके. चलो बस. तर इथे ना असं एक रेस्टॉरंट सुद्धा आहे खायला, ग्रिंडेलवाल्ड फर्स्टला. आणि आता आम्ही खाली चाललो आहे. खूप लोक इथे एन्जॉय करतात बघा. स्नोमध्ये पण खेळू शकता. म्हणजे हा एक चांगला सीझन आहे की आत्ता या टाईमला बर्फसुद्धा आहे, नाही तर मोस्टली मेल्ट झालेला असतो जून जुलैमध्ये, त्यामुळे इथे नाही बघायला मिळत जास्त. तर इथे फोटो काढायला तिकडे बघा ते स्काय वॉक सारखं आहे तिकडे त्या साईडला. क्लिफ वॉकचंच आहे तर पण तिकडे लाईन आहे बघा फोटो काढायला. त्यामुळे आम्ही तर तिकडे जाणार नाही आहोत कारण की ऑलरेडी एक सगळीकडेच सुंदर फोटो येतात. तर इथे ना रेस्टॉरंट आहे बघा हे. तर बरेचसे लोक आहेत जे ना डायरेक्ट रेस्टॉरंटमध्ये येतात आणि मग क्लिफ वॉकवरती जातात. तर मग ते तसं फक्त एंट्री आहे ना ती तशी एकाच साईडून असते. तुम्ही जास्त असं उलटं नाही जाऊ शकत, नाहीतर मग जाणाऱ्या दोन्ही पब्लिकला त्रास होतो. आणि एका बाईच्या डोक्याला लागलं मगाशी आम्ही पाहिलं. तर कारण की पूर्ण डोंगर आहे, डोंगरामध्ये त्यांनी तो क्लिफ वॉक बनवलेला आहे. तो थोडा रिस्की पण आहे पण छान आहे. आणि मग अशा आपण इथून खालून गेलो होतो तिकडे त्या साईडला, तसं इथून बघा इथे आहे. आता वरती बसायला वगैरे पण आहे छान असं. आणि मग इथून खाली जायला आहे. हे थोडं स्लिपरी आहे पाण्यामुळे पण ठीक आहे. थोडं वेदर चांगला असल्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला जास्त थंडी लागणार नाही आणि तुम्ही मस्त फोटो पण काढू शकता आणि स्नोमध्ये पण एन्जॉय करू शकता. आम्ही करतो. आता आम्ही पुन्हा खाली चाललोय. इतके छोटे छोटे धबधबे आहेत त्या बर्फामुळे इकडे आणि खूपच सुंदर वाटतंय. गाईज आम्ही आता फर्स्ट स्टॉपवर उतरलेलो आहे. आम्ही सर्वात पहिले मेन पॉइंटला गेलो जो सर्वात टॉपला आहे आणि तिथून मग खाली आलो. आम्हाला कोणतीही ॲक्टिव्हिटी करायची नव्हती म्हणून आम्ही सेकंडला उतरलो नाही. आता थर्डला म्हणजे जो खालून येताना पहिला लागतो स्टॉप तो
इथे शरण्याला थोडासा प्ले शरण्याला थोडा प्ले करायचा आहे आणि आम्हाला दाखवायचं होतं तुम्हाला की बघा काय मस्त व्ह्यू आहे पहा. आणि मी जसं म्हटलं होतं की फाउंटेन हे सर्व ठिकाणी आहेत. जर का तुम्हाला ताण लागलीच तर बिस्लरी वगैरे खर्च करू नका. मस्त आपली रिकामी बॉटल असेल त्यांनी पाणी घ्या आणि पिया. ते पण एकदम वेगळ्या ह्याच्यात आहे हे बघा. हा यांनी मस्त ठेवून दिले असे फाउंटेन म्हणजे असे काय काय वेगळे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे डिझाईन आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढंच पाणी बघा बाकी सगळं जातं. इकडे खूप अशा ॲक्टिव्हिटीज आहेत बघा लहान मुलांना खेळण्यासाठी ठेवलेले आहे त्यांनी. अगदी मस्त करून ठेवलं. मुलं इथे खेळू शकतात आणि तुम्ही तिकडे बाहेर जाऊन फोटो काढू शकता. हे बघा. तर मंडळी हा होता आजचा स्वित्झर्लंड सिरीजचा ग्रिंडेलवाल्ड फर्स्ट स्पेशल व्लॉग. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून्ड, स्टे ऑसम. बाय बाय.